चला आणि आता हिच्या मैत्रिणीकडे नेऊन लावायची लागता, नाही तर ती ककडे तरी पळता. चल तरी बघा तिच्या वासावर आता कशी जातली बघा मस्त. बऱ्याच जणांनी कमेंट केल्यानी मैत्रीण दाखव. हे बघा बबल्याची म्हस आणि आमची म्हस एकत्र असतात. ती मी गेले की पळतात पुढे पुढे. देवपूजा सकाळी आंघोळ तरी केलं. हो मधी मधी नाही नाचता, त्याची देवपूजा चालू आहे तू मधी कशाक नाचतं मला ह्याच समजत ना. तुका कळत ना पूजा चालतं केशवान महादेवान म्हणता ना आता. पूजा चालू असताना तू कशा मध्ये जे करता. 2 उमरा एकच फुल घातलंय ना. चल चल चला. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. तर चला म्हशीक सोडले दूध वगैरे काढून आणि आता हिच्या मैत्रिणीकडे नेऊन लावायची लागता, नाही तर ती ककडे तरी पळता. म्हणजे बबल्याची मस्त ही मैत्रीण हिची. तर चला. आणि आहे सुपारी निवडता बागेतले. चल धुक्या बघा किती सकाळीच पडला. सकाळचा काय दिसतच नाही. चल तरी बघा तिच्या वासावर आता कशी जातली बघा मस्त. आय ग मैत्रिणी एकत्र झालेली आहेत. बघ बाबा सकाळीच भेटा फिरी कामा आणि त्याच्या कंपनीत कामाक लागलं की. तर मंडळी बघा वातावरण खूप मस्त असं वाटतं. बऱ्याच जणांना टीव्हीवर बघू भारी वाटत असतात. ती बघा बबल्याची म्हस आणि रेडो ती लवकर सुटतात. पवार सकाळीच आणून लावतात तेंगा आणि आमची मी उठे तागत वेळ होत असता. तर मंडळी सकाळीच खूप वातावरण मस्त आहे, एकदम भारी वाटतं. तुमका बघूक भारी वाटत असं ते म्हणा नाही, आमका बघूक भारी वाटतं. कारण मी सकाळी लवकर उठते आता सो दररोज लवकर 6 वाजता उठते. तरी दूध काढी लागत आत्ता 6:30 वाजत येईल. 6:30 पावणे 7 वाजत येईल. आता ही ग्राउंडात रिगणार होती. या बघा क्रिकेटचा ग्राउंड केलेला आणि त्यासाठी वय केल्याने आधी रेडका जाऊन मुतूर नाचणार होत. बऱ्याच जणांनी कमेंट केल्यानी मैत्रीण दाखव. हे बघा बबल्याची म्हस आणि आमची म्हस एकत्र असतात. ती मी गेले की पळतात पुढे पुढे.
आमची नवीनच असल्या कारणानं त्यांच्याबरोबर राहता आता व्यवस्थित. हे बघा, सकाळी आंब्याड्याची पानं खातोय. तर मंडळी, आताशी 2-4 दिवस थंडी भरपूरच आहे, त्यामुळे सर्दी वगैरे वाढली आहे. त्यामुळे सर्दी भरपूर झाली आता, थंडीच मरणाची पडतात तशी. त्यामुळे ती एक आमची एक पवारांची. मी म्हणतो ह्याची ती गायच्या गोटल्यांची नाही ना. तर मंडळी, अकडची शेती चालू आपली मळव शेतली, आणि नाना पण सकाळी दिलेले दंड ओढूसाठी. कारण रात्रीच सांगितलेलं होतं की सकाळी लवकर उठायचा, भुईमुग घालूचा, भुईमुग. तर चला, आता घालूचा, आता घालूया की तो तांबड पांढरो गायकनी लावून येते वाय जरा भोंगू. तर मंडळी, कुळीत पेरलेलं होतं आणि ती कुळीत पण आता रुजा नेलेलं आहे बघा. 2-4 दिवस झाले. अजून बऱ्याच जणांची करूची आहे बघा. काही भुईमुग घालूचो, काही कुळीत पेरूचो काही जणांचो. ते बघा, वांडर पण बोंबटाक लागलेत. तर चला, गायक सोडूया आणि परत भुईमुग घालू घेऊचा. नानाने आत्ताच सांगितल्याने भुईमुग घालून घेऊया, कारण दुपारी पाणी आहे, तर पालट लावूक मिळत. चला चला चिंटू, तू नको, तू घराकडेच राहू, तू मस्ती करतो लय. मग थांब, धीर नाही की सोडी ताकद आहे. नाना इलेत खाली, चल. चला हले. तर मंडळी, हे बघा पाटाचं पाणी. पुण्याच्या तकडचा काहीच दिसत नाही आता बघा, धुक्यामुळे. धुक्याच भरपूर पडला. चल चल बेटा बट. हेडी हल ठेवते पुत्र. हल चल, याय छे. आज गडग्यात गेलीच नाही ती, डायरेक्ट पुढे. ह्याचा पाटाचं पाणी जर दिसतं तुमका, त्या पाटाच्या पाण्यावर जी आपली खालची मळवू शेतली आणि पुढे बापटांच्या आग्रातली वगैरे तिकडची शेती जी आहे, ती सगळी या पाटाच्या पाण्यावर होत असतात. आणि एप्रिल तगत पाणी पुरता पाटाचा व्यवस्थित, पण हळूहळू कमी होत जातं. त्यामुळे थोडा नंतर शेवट जरा वांदे होतात. तर आत्ता भरपूर आहे पाणी, त्यामुळे काय वाटत नाही. तर ही सगळी शेती जी आहे आपली मळव शेतलीपासून, ती सगळी पाटाच्या पाण्यावर होतं गेलेली आहे. तर मित्रांनो, काय तर ही गुरं एवढी हुशार आहेत की ती आपल्या एकमेकाच्या उष्टाचा अजिबात, ज्यावेळी आम्ही घरी पाणी दाखवतो पहिल्यापासूनच, त्यावेळी पाडो गायच्या उष्ट्याचा पिणार नाही आणि गाय पाड्याच्या उष्ट्याचा पिणार नाही. अजिबात तोंडात तोंड लावणार नाही. त्यामुळे त्यांना सेपरेट वेगवेगळा पाणी दाखवचं लागतं प्रत्येक वेळी. तर अशी ही सगळं ढोरांची आमच्या गंमत आहे. तर एकमेकांच्या उष्ट्याचा पाणी पिणार नाही. अजून सूर्यावर इलो नाही, त्यामुळे जो माहोल सूर्यप्रकाश येत आहे
एकदम खतरनाक येतात. इथून पुढे पाईप टाकलेले आहेत, त्यामुळे धरणातागत 1 किलोमीटर 1-1.5 किलोमीटर पाईपच असे टाकलेले आणि तिकडनं पाणी येत आहे. चल, मी वांडराने फणसाचे कुबरे खाऊन खाऊन ही वाट लावलेली आधी बरीचशी. आजपासून भोंगो लावतो या केला, कारण काजूंचं मोहर वगैरे येतात आणि फणसाचे हे बघा, फणसाचे आताशे कुबरे येतात. ते बघा छोटे छोटे फणस येतात, ते सगळे खाऊन टाकतात. नाही तर एवढ्यात हे बघा पूस भाजीसाठी फणस वगैरे मिळणारे असतात, पण ते सगळे वांडर खाऊन टाकतात. तर या बघा धार धार तर आता या बघा रेकॉर्डिंग करून झालेलं. आता म्युझिक आता लावलंय की हो बघा असं आणखी 1-2 घेऊचे लागणार आहेत, कारण यावर्षी काजूंका बऱ्यापैकी मोहर येईल. पण बघूया किती. हे बघा काही ना काही काजू मोहरतात, त्यामुळे काजूचं मोहर खाऊन टाकतात वांडर. हे बघा पिशवीत ठेवून लावून ठेवलंय. सकाळीच फणसाचे कुबरे खाले नी. होय तकडला पिटाळतात ना नेपाळी. फुटतात कलमा फुटतात. पाणी मारलास ना हा त्रास नाही. आता काय काही होतो मग सुकलो कणी पडली लय वांडर कंटाळ येईल. ऐकत आता फणस मारण्याचे सकाळीच खाऊन कुबरे टाकले खाऊन टाकले. काजीचो मोवर ठेवीत ना. काजीचो खाते नाही दादा. तर चला मंडळी, अशा प्रकारे सकाळची आपली कामं झालेली आहेत आणि नाना इलेच भुईमुगाची तयारी करूच्या, भुईमुग घालूचो तयारी करूच्या, म्हणजे दंड वगैरे फारावून झालेले आहेत आणि एक कुपरो गादी वाफ्यार घालूचो. तर चला तर पुण्या पुष्पाची वेळ जरा खबर घेऊन येऊया. पटकन जा. जास्त वेळ थांबत नाही, कारण आता घराकडे मग गाळी घालतील. काय गो भुतावळीसारखे कशा बसलं, भुतावळीसारखे कशा बसलं. ढोरांका लावून गेले तिकडे वांडर सगळा पुरा करतात खाऊन. बोगनाळ जाऊन येईल ठेवचो आता राखणं. भुईमुग घालूचो यावा. पुष्पा काय गेला नंदन बादली काढ आणि आंघोळ कर. चल पाणी काढणे शाळा ना. चल आज भुईमुग घालूच सांग. राजा देवा माका शेतीक राजा हवी. मामाचं भुईमुग घालूचा म्हणून सांग. चला नाना वाट बघित असती. इली आहेत कधी इली आहेत. देवपूजा सकाळी आंघोळ तरी केलं. ह्या काय ठेवलं असं तांदूळ धुवून ठेवलास की तुळशीच्या
पुष्पाची सकाळी देवपूजा चालली आहे. गो भैमुख घालू घे आत्ता कळला काय कपडे काय धुशी घेऊन कपडे तर घेऊन ये पाटार तर धुवचे हो मध्ये मध्ये नाही नाचता त्याची देवपूजा चालू आहे तू मध्ये कशाक नाचतं मला ह्याच समजत ना तुका कळत ना पूजा चालतं केशवान महादेवान म्हणता ना आता पूजा चालू असताना तू कशामध्ये जे करता त्या 2 उमरा एकच फुल घातलंय ना च जातंय मी पटाक्कन नाना नाही तर माझं घामट काढते. तर चला मंडळी अशा प्रकारे आता जाऊया घरात. सकाळची आपली कामगत झालेली आहे. किती वेळ गेलो बघा त्याच्यात तुमका लवकर पटापट दिसला असताना माझं 1 तास गेलो मगापासून. हां तर चला जाऊया आता पटापट कामं करूया आवरूया. पुष्पाची देवपूजा चालू आहे त्यामुळे जास्त आता कळ काढीत राहू नाही वेळ पण नव्हतो तेवढं माका त्यामुळे चला डायरेक्ट भैमुगात भेटाय.